नमस्कार, कवडी किचनमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत। तर आज आपण बनवणार आहे ढोकळा। तर चला सुरुवात करूया। आणि लागणारं साहित्य, मी 1 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, लिंबाचा रस आहे, मीठ चवीपुरतं, साखर, जिरे मोहरी, हळद, हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर आणि इनो आणि पाणी। चला तर सुरुवात करूया। आपण चवीपुरतं मीठ टाकूया, मिक्स करून घेऊया। हे बघा, आपल्या पिठाच्या सगळ्या गिठळ्या फोडून घ्यायचे आपल्याला आणि एका दिशेने फेटवायचं आहे। साखर टाकूया आपण 2 चमचे, मिक्स करून घेऊ। लिंबाचा रस टाकूया, लिंबाचा रस टाकलेला आहे, मिक्स करून घेऊया। आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे, मिक्स करूया। आपण याला 5-10 मिनिटं झाकून ठेवूया। तर बघा, याला मी 10 मिनिटं ठेवलेलं होतं झाकून। तर आता आपण याच्यात इनो टाकूया 1 पुडी, याच्यावरती थोडंसं नॉर्मल पाणी टाकूया, मिक्स करून घेऊ। तर बघा किती हलकं बॅटर झालेलं आहे इनोनी। आणि मी या डब्याला तेल लावून घेतलेलं आहे। तर आता आपण याच्यात टाकूया, तर हे बघा मी टाकून घेतलेलं आहे डब्यामध्ये। तर मी कुकर ठेवलेला आहे गरम करायला आणि त्याच्यात खाली पाणी टाकलेलं आहे आणि स्टँड। तर आता आपण हे ठेवून घेऊया आणि आपल्याला कुकरचं हे झाकण लावून घ्यायचं आहे आणि त्याची शिट्टी काढून घ्यायची आहे। तर हे बघा मी लावून घेतलेलं आहे झाकण आणि आपण आता याला 15 ते 20 मिनिटं होऊन देऊया। तर बघा मी खाली उतरून घेतलेलं आहे आणि आपल्याला याला 20 मिनिटं लागलेले आहे। तर आता आपण हे काढून घेऊया आणि थंड होऊन देऊ। आपला ढोकळा थोडासा गार होतोय तोपर्यंत आपण त्यावर तडका देण्यासाठी तयार करून घेऊया। तेल टाकलेलं आहे मी 1 पळी। तर बघा तेल गरम झालेलं आहे, आपण आता मोहरी टाकून घेऊया। मोहरी तडतडली का आपण थोडीशी जिरे टाकू, हिरवी मिरची कट केली आहे ती टाकून घेऊया। कढीपत्ता, थोडंसं पाणी टाकूया, थोडीशी साखर टाकूया आणि याला उकळी येऊन देऊया। तर बघा याला उकळी आलेली आहे, आपण आता गॅस बंद करूया। तर आपण आता ढोकळा याच्यात काढून घेऊया। हे बघा किती छान निघलेलं आहे। स्पंजी पण खूप झालेला आहे, छान आहे बघा। तर आपण आता याला कट करून घेऊया। आपण याचे छोटे छोटे बनवून घेऊया, पीस छोटे छोटे। तर बघा किती छान झालेला आहे। आता जो आपण तडका बनवून घेतलेला आहे तो टाकून घेऊया। थोडीशी कोथिंबीर टाकूया, तर बघा आपला किती छान ढोकळा झालेला आहे। तर बघा किती छान झालेला आहे, हे बघा एकदम मस्त। आणि तुम्हाला ढोकळ्याची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा। धन्यवाद।